बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या 57 कोटीचे काम सावंतवाडी शहरात युद्ध पातळीवर सुरू आहे. पाण्याची जुनी लाईन बदलण्यात येते, मात्र नियोजनाचा अभाव आणि ठेकेदार प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंटच्या भरवशावर प्रशासन राहिल्यानं जुनी लाईन फुटणं, गॅस पाईपलाईन फुटण्याचे प्रकार घडत आहेत. त्यामुळे नाहक मनस्ताप शहरवासियांना सहन करावा लागतोय. तर पाणी पुरवठा अभियंताच नसल्यानं हे पाणी मुरतंय कुठं, असा सवालही उपस्थित होतोय. गेल्या काही महिन्यांपासून हे काम शहरात सुरू आहे. हे काम पूर्ण करण्यासाठी मेहनत घेतली जाते, मात्र नियोजनाचा अभाव यात दिसून येतोय. माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी पाणी पुरवठा अभियंता नसताना हे काम कुणाच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे असा सवाल सभागृहात उपस्थित करत 57 कोटी पाण्यात जाण्याची भीती व्यक्त केली होती. यानंतर प्रभारी नगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांनी कामाच्या ऑडिट नंतरच ठेकेदाराला बिल अदा करण्यात येईल, कामात हयगय सहन करणार नसल्याचं स्पष्ट केलं. या पार्श्वभूमीवर नगरसेवक देव्या सूर्याजी यांनी वेंगुर्ले नगर परिषदेप्रमाणे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणकडे हे काम सोपवावं अशी मागणी केली. शहरात काम सुरू असताना जुन्या पाईपलाईन फुटत आहेत. निष्काळजी कामामुळे शेकडो लिटर पाणी वाया गेल्याची घटना घडली आहे. खासकीलवाडा पाटणकर वाड्यालगत हा प्रकार घडला असून नवीन लाईन टाकल्यानंतर जुनी लाईन फुटून शेकडो लिटर पाणी वाया गेलंय. या तक्रारीची दखल घेत लागलीच त्यावर प्रशासनाकडून दुरुस्ती करण्यात आल्याचं पाणी पुरवठा सभापती प्रतीक बांदेकर यांनी सांगितलं. एकीकडे ही परिस्थिती असताना दुसरीकडे गॅस पाईपलाईन फोडल्याचा प्रकार घडलाय. रस्त्यापासून 2 फूट खाली लाईन टाकायची असताना मोरडोंगरी परिसरात 3 फूट खाली असणारी गॅस लाईन फुटली आहे. पाणी पुरवठा विभागाच्या चुकीमुळे हा प्रकार घडला असून सुदैवानं कोणतीही दुर्घटना घडली नाही. नॅचरल गॅस हवेत विरल्यानं पुढचा धोकाही टळला. मात्र घटनास्थळी नगरपंचायतीचे कर्मचारीही उपस्थित नसल्यानं नागरिकांनीही तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. नगरपंचायतमधील पाणी पुरवठा अभियंता पद रिक्त असताना पदभार सांभाळणाऱ्या अधिकारीही रजेवर आहेत. दुसरे ऑपरेटर साईट व्हिजिटसाठी मार्च एंड असल्यानं वसुलीच्या कामात आहे. ही सगळी परिस्थिती बघता खोदाई करत असताना जुन्या पाईपलाईनसह गॅस पाईपलाईनचा आराखडा प्रशासनाकडे उपलब्ध नव्हता का? जर असेल तर पाईपलाईन टाकताना जुन्या लाईन फोडून डबल काम का वाढवलं जातंय असा सवालही उपस्थित होतोय. याबाबत प्रभारी मुख्याधिकारी विनायक औंधकर यांना विचारलं असता ते म्हणाले, कामाच्या ठिकाणी प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंट अन ठेकेदार आहेत. पीएमसी हे नगर परिषदेचे प्रतिनिधी असून वेगळ्या कर्मचाऱ्याची नेमणूक केलेली नाही. आमचं सिव्हिल इंजिनियर यावर देखरेख ठेवतोय असं स्पष्टीकरण दिलं. दरम्यान जुनी लाईन आणि गॅस पाईपलाईन फुटण्याचा प्रकार बघता रस्त्याखालील लाईनचा आराखडा नगर परिषदेकडे उपलब्ध नाही का असा सवाल केला असता गॅस लाईन आणि नव्या नळपाणी योजनेच्या लाईनचा आराखडा आमच्याकडे आहे. जुन्या पाईपलाईनचा आराखडा उपलब्ध नाही. आताचं काम करताना जुनी लाईन जीर्ण झाल्यानं काही ठिकाणी फुटण्याचे प्रकार झाल्याचं त्यांनी सांगितलंय. एकंदरीतच पाणी पुरवठा अभियंता नसल्यानं आणि पीएमसीच्या भरवशावर नगर परिषदेच्या प्रशासनाचं काम सुरू असल्यानं नियोजनाचा अभाव पाणी पुरवठा विभागाच्या कामात दिसून येतोय.
पाण्याच्या जुन्या पाईपलाईनचं गॅस लाईन फुटण्याचे प्रकार बघता प्रशासनानं यावर गांभीर्यानं विचार करणं आवश्यक आहे. सद्यस्थितीत याचा नाहक मनस्ताप मात्र नागरिकांना सहन करावा लागतोय.